माका एकच खाऊची आहे, एका पानाचीच खाऊची आहे. पण ती आमच्या नशिबात हा की नाही संध्याकाळी समजली घराकडे गेल्यावर. कारण काय थोडीशी मिस्टेक अशी पानं भरपूर होत एक पानाची पण अश्वमेध नको काय बडबडत अश्वमेध अरे ती गाडीची नाव विठाई विठाई ती माहित ना. वाटता लांबना बघला असं वाटतं की काहीतरी सापत चला. तर नमस्कार मित्रांनो, मी मेड इंजळकर आमच्या कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत स्वागत असा. तर काल होतो मंगळवार आणि मंगळवारचा बाजार असता कणकवलीचा. तर काल मी आणि भूषण गेलो बाजारात आणि बाजारात गेल्यानंतर ते काय बोलतात ते बियाणं म्हणतात ते का भोपळ्याचे बिया, त्यानंतर दोडके म्हणजे ज्या भाजीचा ज्या बियाणं असतात तर आम्ही काल बाजारातनं घेऊन येलो. तर आता घालूचा विचार चाललेलो भूषणचो. माका बोललो भूषण की आपण आज बियाणं लावूया. आज पाऊस पण कमी आहे, बघू शकता तुम्ही, पाऊस पण कमी असा काय एवढं लागलो नाही, आता लागत तर नाही. तर मग आता भूषण म्हणता की भूषणचा तिकडे एकदा जुना घरा तिकडे भूषण बोललो की घालूया. तर मग आता फोन केला बोललो ये. तर मी आता काही चालले. तर मग चला बघूया कशा प्रकारे भूषण बियाणं घालतात. लवकरात लवकर आपण जाऊया. चला. तर चला मग भूषणच्या घराकडे गेला आपण लवकरात लवकर, लगेच दिला आहे. आणि दुसरा म्हणजे आता ही बियाणं लावून झाल्यानंतर आपल्याला जाऊचा दुपारी बघूया प्लॅन झालो. पाऊस जरा कमी असलो तर जागो होईत. रानभाजी बघू जाऊची होत दुपारी. तर आपण रानभाजी बघू जाऊ. संदेशाक बोललो आहे मी काल की आपण जाऊया दुपारी पाऊस कमी असलो तर. आणि भूषण काम करता तिकडे इथं बघा, सुरुवात केल्या भूषणानं काहीतरी करू का काय हो. काही लावल्या ना बघूया. ती माती कशा काय करतलो माती मेला एवढी खय आणत राहतले इकडे. आणि वेण्या सगळी रेती आमरे. काय काय टाकतं भोपळू आणि काय भोपळूच. यो भोपळो ना, हे भोपळ्याचे बिये बघा तेव्हा घालूच. चायची पात काय या काय पेरू या काय या काय बघा विहीर आम्ही साफ केलेली होती, ती गाळ काढलो होतो तो. आणि किती
करला ही झाली आहे. वरती विहीर. इकडे, इकडे. असे होलमध्ये बिया टाकल्यानंतर असं एक लेवल करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर वरती धक्का मारायचा. धक्का मारण्याचं कारण काय मोगळे लागत नाही. मग असे धक्का बोलले की मोगळे लागत नाही ते का म्हणून धक्का मारायचे. आता आपल्या पुढे इकडे घालूचे असं कात्री औसा दोन दोन तीन तीन घालायचे. तर बियाणं लावून झालेले असतात आणि पाऊस तर जोरात लागता आहे बघा. आता लागा सुरू केलाय दाखवतंय. तर मग दुपारी बघूया. जेवून झाल्यानंतर मग एका दावया भाजी भूक दावई. तर मग बघूया खैचेऱ्याची भाजी भेटतात ह्यावेळी आपल्याक. आणि मागच्या वर्षी जो तुम्ही व्हिडिओ बघला असला रानभाजी तो, तर ह्यावर्षी पण बघूया काय काय भाजी भेटतात. आणि आपल्याक मागच्या वर्षी एक भाजी भेटणार नव्हती ती कमी भेटता. तर ह्यावेळी बघूया भेटता काय. तर व्हिडिओ चालू राहा. तर व्हिडिओवरती चालू राहा आणि मग बघूया. डायरेक्ट घेऊन गेल्यानंतर डायरेक्ट आपण माळावरती भेटूया म्हणजे जिकडे आपल्याला भाजी शोधून जाऊचा. तर चला मग. तुम्ही काय फळा खाशाल रे फळा गुरुया कोण चल भाई नाही हो काहीतरी खाऊ का. तर हिलाव आम्ही रानभाजी शोधू बघूया. आता खाली असतात पाठीमागे संधू असा म्हणजे संदेश, त्यानंतर नितेश असा आणि भूषण असा. बघूया आता भेटतात काय. झाली नाही अजून काही काही असं म्हणता. बघूया आता भेटतात काय.
हे काढ संध्या आहे तिथे नित्या ते का दाखव. होय होय ह्या याच्यात एवढ्या भागात ना तू काढता ती बघ बहीण त्याच्यासारखी दिसली रे. करांदा होतो ते मुळवर कपान येत काय अशी दात्री येऊचे नाही एका पाण्याच्या प्लेन येतं प्लेन. हेच काढता तो मी 2 वेळा इले 2 वेळा काढल्या सांगते का खाया पान असतला उष्णे गुळगुळी द्यायचा पाना एकदम. होय होय अशी काढल्या अरे मी होय त्याच्याचसाठी दिलं. आणि ते पुलाच्या थंय भेटतले थंय सगळे भारगी कुरडू बिरडू सगळा भेटता थंय ती पोरा उभी होती ना थंय. आणि हय हा यार एका पानाची हय काढतात मिलो म्हणून पाण्याची भेटत खय योग्यांच्या वाड्याच्या तिकडे हय आम्ही काढलेलो 2 वेळा म्हणून हय इले मी. खाया ते मी बघूकच अबे ती काय तुका 2 जागा थंय त्या जागेत एकदा काढलेला आणि हय एकदा काढलेला अशी जी याच्यातच भेटतात रे. दिली नसतली ताच झाला असं. आणि ह्याच्या वाटेत दोन्ही साईडला मेला कुड्याची किती वेली होत मरणाची वेली होत आमचे वेळेला पिशे भरले 2 शेंगे नेऊन नेऊन. मागास अजून मेहनत ते बघितलंच तर मग घ्यायची ना. काय बघितलं दोनापैकी एक कर. आतमध्ये हय काहीतरी असते रे पुढे बघ पुढे. झाली तुका जास्त भेटायची ना. बहिणा वेगळा नाही ना काय ही बघ ताजा काहीतरी काढूक लावतात. अरे जास्त नाही 4-4 5-5 देतली तुका सगळीकडे अशी भेटायची ना. हा तर आमका एक पानाची भाजी भेटली. काय त्याच्यात असं फरक असतो एक पानाची भाजी आणि हो करांदो करंजाची वेल. हा करंदाची वेल ह्या फक्त मोठा झाला की अळू सारख्या होता आणि हा मोठा झाला की मोठा मोठा पान दाखवू असा होता मोठा पान अजून नाही कोवळीच होती. आय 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 ही जास्त भेटत नाही मित्रांनो. म्हणजे एका जागेवरती 3-3 4-4च असतात ना रे. 2 किंवा 3 जास्त नाही. आता आमका एवढा सगळा शोधून भेटले आमका फक्त 4च पाना. तू एक काढलं 5 झाली कारण काय ही कमी भाजी भेटता ही भाजी जशी आहे आणि ही भाजी खाऊसाठी लोक मरतात असे तामाने विमानात नाही येतात आणि मरतात भाजी काढू. परत हे घाटावरचे गाठवळ येतात. वरचे गाठवळ येतात. हसण्याची घाटावर नाही येतं ते असले कर मग कारण ती त्याच साईडला भेटते जास्त. खय दिसली तुका किधर आहे. ओके भेटले. जागा तशी आहे भरपूर पण कशी पाहिजे किती गुंठी पाहिजे वगैरे काय कळलं. सांगतो माहिती काढून सांगतो. 2 पानं असणार अजिबात. ही बहिणीला 2 पानं ऐकता नाही पाना बघ
मग मी पैसा काय काढलं. दोन पानाला एकच पान येतात एकच. दोन पानाला घेऊ नको, एक पान असं तास घ्यायचं. पानं सेमच असतील पण एक पान असत ना तास उकल. बाईक ही बहिणार बघ काढलेली माझ्या मागा काय समजत नाही. टाक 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 नंतर बुक येतं का? टाकूया पण नंतर बघशी. हा बघते का नंतर घराकडे. चल जास्ती करूया पाहिजे. उकल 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 बारकी असू दे. ही ना रे नक्की. काढू ते बारकी ना. खायची हा पण ती येऊकच नाही मोठी आता बारकी आहे इथं. रे चल काय बहिणा करत ही नाही रे बहीण नाही काय हे ह्या नको. ही नाही ती पाचच पानं येतात ते का 5 ते किंवा 6. चल पण चल ती अशी बहीण बरं वाटतं रे. तीच भारी घ्यायची नाही ल्या. एकच भारी म्हणतो त्याच्यानंतर लाल फुलं पळतो. या बघ. तू काय काढलं. होय चला भारीचीच भारी रे. चलो. बघा जी लाल लाल पाना दिसतात ती गोट्याची वेल. गोट्याची वेल एक नंबर भाजी लागतात ती पण. पण ते कोळे कोळे काढायची लागतात. अजून पाना काढायची नाही. ये थांब काय झाला. सही. येता येता ट्रेनचा आगमन झाला. तर तिकडे आपला मित्रांनो कणकवली रेल्वे स्टेशन आणि आपला मुंबई महामार्ग. मुंबई गोवा महामार्ग. बघ किती आपू मेला गोट्याची बेल. याच्यात घालून ना डाळबीळ घालूनच भाजी वाढवतात. तर मित्रांनो बघा तुम्ही बघू शकता सगळा कॉकटेल सांग. आमका सगळी भाजी कॉकटेल मध्ये मिळालेली आहे. आता पण कोणाच्या वाट्या घेतात ते कोणाला आता सांगू शकत नाही. संध्याकाळी आता जो कोण भाजी करीत तो बघूया. भूषण तू करतो का. नाही बाबा. माका एकच खाऊची आहे एका पानाचीच खाऊची आहे. पण ती आमच्या नशिबात हा की नाही संध्याकाळी समाजली घराकडे गेल्यावर. कारण काय थोडीशी मिस्टेक अशी पानं भरपूर होत एक पानाची. पण थोडाफार असं वाटतं की आणि आपली लाल परी नागवेवरून आलेली लाल परी काय वाटतं ना मित्रांनो. पावसाच्या दिवसात असं निसर्गात आपली लाल परी पूर्णपणे भिजलेली. आहा हो हो काय बोलचाल. कोकणची काय म्हणतात ती रे ओळख ओळख. साधी होळी अरे कोकणातली ओळख लाल परी. नको आमका ट्रेन आणि नको आमका बस. आमका फक्त पाहिजे लाल परी बस. नको हिरकणी नको काय अश्वमेध नको काय बरं पडतं. अश्वमेध. अरे ती गाडीची नावं विठाई विठाई ती माहित ना. विठाईया, कदंबा, कदंब ना ती एक गवार लालपरिया, शिवशाहीया, शिवशाही. आणि काय लाल लाल पाना काढ. चला मी जरा काढूक मदत करते भूषणाक. काहीतरी गेला रे कुत्रू कुत्रू बघा किती पावसाने काळोख करून ठेवलेला आहे. चल हैना घ्या शोधत. बघा काय काळोख केलेलो पावसान. 5 मिनिटात बहरणार. मागच्या 1 वर्षी पण असंच झालेला. कोणीतरी टाकलेलं म्हैस नाही का बैलच होतो खाली. चल
रिटर्न मारूच. आम्ही काय केलं सांग घराकडे पुरलो ना आम्ही आणि बोलल्याप्रमाणे मित्रांनो पाऊस पडलेलो असा. Woo! या कायता बघा म्हणजे म्हणतात ना स्वतःच्या ह्यानी चिखलात दगड मारून आपल्या अंगात चिखल उडून घेणे. तर काटेरी झाडा. चला जास्तीत जास्त आता आपण 5 ते 10 मिनिटं थांबाया आणि आपल्या सगळ्या घरात जाऊयो. गोट्याची भाजी भेटता ती काढूया जरा. गोट्याची भाजी जरा जास्त असं होय. उगी आता माका जरा मोठ्या मोठ्या बोमट्याचा लागता. पावसात ऐका घेऊ काय तुमका. ही बघा गोट्याची वेल. ही बघा लाल लाल पिवळी पिवळी. तर मित्रांनो आमका असा येताना एक समूळ भेटला छोटासा. पण ता दिसताना असं दिसतं की साप बी पा असं दिसतं. तर भूषण म्हणता आपण रस्त्यावर ठेवूया लोक गावावरती. बघूया आता. ठेव अकडे तोंड करून ठेव. खाली खाली बघा तुम्ही. समोर दिसत नाही रे. आडो मग कशी होता तसा ठेव. आता बघा मित्रांनो वाटतं की नाही मग वाटतं लांबना बघलास तर वाटतं की काहीतरी सापत. चला तर हिला भाजी काढून आणि आंघोळ विंघोळ केलं जरा फ्रेश झालं जरा दुकानावरनं जाऊन येते. तर सांगायचं म्हणजे काय की माका काहीतरी वाटत होतं की ती एक पानाची भाजी नाही आणि ती आम्ही जंगली रान आणला होता. आणि घराकडे जाऊन विचारला दोघांका वाडी दिल्यानंतर की एक पानाची भाजी आहे कायची. तर दोघं जणांनी सांगल्या नाही ती पानाची भाजी नाही तर तुम्ही ह्या रान घेऊन येलात काहीतरी नकोता घेऊन येलात. तरी माका वाटत होता थंय जागेवरती की काहीतरी विषय हाय हो की आपला एक पानाची भाजी नाही आहे. आणि ती जरा थोडी डिफरंट होती. आणि पण आम्ही आणला होती काय गोट्याची वेलीची भाजी आणला मग काहीतरी म्हणून आणलं. तर मग चला ही जर व्हिडिओ तुमका आवडली तर लाईक करा कमेंट करा शेअर करा. आमच्या चॅनलवर नवीन येईल असतात तर आमचं कोकण म्हणून नाव आमच्या चॅनलचा तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मग लवकरच भेटूया येणाऱ्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत रोजच्या प्रमाणे टाटा आणि बाय बाय.